origin and evolution of life. In that 5.7, mechanism of organic evolution. Okay, mechanism of organic evolution. So now we are starting with the mechanism of organic evolution. In that, the first point, one has to give a importance to the population while considering the mechanism of evolution. म्हणजे इव्होल्युशन मध्ये जे पण चेंज होत आहे ते हे फक्त एका स्पीसीज मध्ये चेंज होते किंवा एका स्पीसीज मध्ये म्युटेशन होत आहे, तर ते फक्त चेंज आपण इव्होल्युशन साठी फक्त घेऊ शकत नाही. सो वी हॅव टू कन्सिडर फुल पॉप्युलेशन. पूर्ण पॉप्युलेशन मध्ये म्हणजे ते जे स्पीसीज आहे त्याचं ऑफस्प्रिंग होणार, परत त्या स्पीसीजचं दुसऱ्या स्पीसीजवर काय इन्फ्लुएन्स आहे त्याच पॉप्युलेशन मध्ये जे वेगवेगळे स्पीसीज आहे. म्हणजे इन शॉर्ट, व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस पॉइंट? सो दिस पॉइंट्स मीनिंग दॅट पॉप्युलेशन इज अ इक्वल वेटेज, नॉट द वन पर्सन. फक्त एका पर्सन मध्ये किंवा एका इंडिव्हिज्युअल मध्ये जे चेंज होत आहे त्याच्यामुळे इव्होल्युशन होते असं नाही मिळत. सो इन अ पॉप्युलेशन अँड मेकॅनिझम ऑफ पॉप्युलेशन, that whole population is important. पूर्णच्या पूर्ण पॉप्युलेशन मध्ये जे चेंज होते ते इक्वली इम्पॉर्टंट आहे. नाउ द नेक्स्ट पॉइंट ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, सेकंड पॉइंट, इट इज अ पॉप्युलेशन दॅट इव्हॉल्व्स अँड नॉट इट इंडिव्हिज्युअल मेंबर. इंडिव्हिज्युअल रोल इज पास इट्स जेनेटिक व्हेरिएशन टू इट्स ऑफस्प्रिंग. Okay, what is the meaning of that? Same thing तेच सांगितलंय. It is the population that evolves and not it individual. म्हणजे जेव्हा इव्हॉल्युशन होते तेव्हा असं नाही की फक्त एका पर्सन मध्ये चेंज होते आणि ते दुसऱ्या जनरेशन मध्ये ट्रान्सफर होते. सो दॅट इज होल पॉप्युलेशन इज मोर इम्पॉर्टंट. पूर्णच्या पूर्ण पॉप्युलेशन मध्ये एखाद्या इंडिव्हिज्युअल मध्ये जरीही चेंज होत असेल, मग त्या इंडिव्हिज्युअल मध्ये जे झालेलं चेंज आहे किंवा जेनेटिक व्हेरिएशन आहे किंवा म्युटेशन आहे, तर ते जे म्युटेशन आहे किंवा ते जे जेनेटिक व्हेरिएशन आहे ते त्याच्या चाइल्ड मध्ये म्हणजे ऑफस्प्रिंग मध्ये ट्रान्सफर होणार. सो अल्टिमेटली इन अ पॉप्युलेशन, ओके, इन अ इव्होल्युशन, पॉप्युलेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट, नॉट द वन पर्सन. ज्याच्यामध्ये फक्त चेंज होते तो पर्सन तर इम्पॉर्टंट आहे, परंतु ते एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये ट्रान्सफर होते म्हणजे पूर्ण पॉप्युलेशन मध्ये ट्रान्सफर होते. अल्टिमेटली दॅट होल पॉप्युलेशन इज इम्पॉर्टंट इन इव्होल्युशन. ओके, ऑर्गॅनिक इव्होल्युशन मध्ये पूर्णचे पूर्ण ते पार्ट इव्होल्युशन मध्ये इम्पॉर्टंट. नेक्स्ट पार्ट ह्याच्यामध्ये काय दिले बघा, द फॉलोइंग आर बेसिक प्रोसेसेस विच ब्रिंग अबाउट द इव्होल्युशन. ओके, द which are those? So mutation, sudden change in nucleotide. Gene recombination, genetic recombination, all you know that in a sexually reproducing organism when the gamete formation is a take place त्यावेळी काय होतंय, so similar type of chromosome एकत्र आल्यानंतर त्यांचं homologous chromosome जे पार्ट आहे ते कट होऊन एक्सचेंज होते, that is called it as a genetic recombination. Then gene flow, म्हणजे एखादा पर्सन एखाद्या पॉप्युलेशन मधून दुसऱ्या पॉप्युलेशन मध्ये जाते किंवा तिकडचं पर्सन या पॉप्युलेशन मध्ये होत आहे. सो दॅट इज कॉल्ड इट एज जीन फ्लो इज ऑल्सो इम्पॉर्टंट. जेनेटिक ड्रिफ्ट, एखाद्या पर्सन मध्ये काहीतरी वेगळं जीन होतं किंवा काहीतरी तो वेगळा होता कॅरेक्टर्स आणि त्या पर्सनचं डेथ झालं बिफोर क्रॉसिंग. ओके, बिफोर क्रॉसिंग त्या पर्सनचं डेथ झालं, दॅट इज कॉल्ड इट एज अ जेनेटिक ड्रिफ्ट. Natural selection, we have seen a well-known example, that is industrial mechanism चे example आपण ह्याच्यामध्ये बघितलं. And isolation and speciation. Isolation, that is separation चं काय रोल आहे ते पण आपण ह्याच्यामध्ये बघितलं आणि त्याच्यामुळे नवीन स्पीसीजचं काय होणार आहे, फॉर्मेशन होणार. सो ऑल these word, that is mutation, genetic recombination, gene flow, genetic drift, natural selection, isolation and speciation, all are important in evolution. हे सर्व पॉइंट काय आहे इव्होल्युशन मध्ये इम्पॉर्टंट. नाव वी आर मुव्हिंग टू नेक्स्ट टॉपिक. बघा, या टॉपिक मध्ये मोस्ट ऑफ आपल्याला काय बघायचं, तर आतापर्यंत आपण चॅप्टर मध्ये जे पण बघितलंय त्याला शॉर्ट मध्ये त्याचं रोल काय आहे ते या टॉपिक मध्ये दिलेलं आहे. मेकॅनिझम ऑफ ऑर्गॅनिक इव्होल्युशन त्याला शॉर्ट मध्ये त्यांनी थोडंसं दिलेलं आहे. म्हणजे हे जे पार्ट आहे वी हॅव ऑलरेडी स्टडी. जसं ह्याच्यामध्ये जीन रिकॉम्बिनेशन दिलंय बघा, म्युटेशन दिलंय, जीन फ्लो दिलंय, हे सर्व आपण आधीच बघितले, पण त्याचं रोल काय आहे, मेन पॉइंट काय आहे ते फक्त ह्याच्यामध्ये सारांश रूपामध्ये या टॉपिक मध्ये. नेक्स्ट पॉइंट ह्याच्यामध्ये काय दिले बघा, म्युटेशन. as we know that what is mutation, sudden change in nucleotide. So तेच ह्याच्यामध्ये दिलं, these are permanent heritable changes.
Heritable means those change which are transferred from one generation to next generation. So the permanent heritable change in a genetic material of an organism, that is gene mutation, produce new alleles which are added to gene pool. आणि ते काय होते, जीन पूल मध्ये नवीन काहीतरी ऍड होणार आहे. Then gene recombination. These are variation produced due to coming together allele during a sexual reproduction. In sexual reproduction organism जे आहे त्यांच्यामध्ये होमोलोगस क्रोमोझोम जेव्हा एकत्र येत आहे, मग ते क्रोमोझोम कट होऊन एक्सचेंज होते आणि काहीतरी नवीन फॉर्म होत आहे, मग तेच पॉइंट ह्याच्यामध्ये दिले, दॅट इज जेनेटिक रिकॉम्बिनेशन. Gene recombination occur due to random union of gametes. Gametesच्या फॉर्मेशनच्या वेळी होणार anaphasic separation of chromosome. अनाफेजच्या वेळी जेव्हा क्रोमोझोम सेपरेट होते आणि त्यावेळी काही प्रॉब्लेम आला तर त्यावेळी हे जीन रिकॉम्बिनेशन होऊ शकते. आणि क्रॉसिंग ओव्हर सर्वांना माहितच आहे. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ क्रॉसिंग ओव्हर? सो दिस इज नथिंग बट, ओके, क्रॉसिंग ओव्हर दॅट इज नथिंग बट द फॉर्मेशन होमोलोगस क्रोमोझोम जे एकत्र येते सेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम मध्ये गॅमेट फॉर्मेशनच्या वेळी, दॅट इज कॉल्ड इट ॲज अ क्रॉसिंग. जस्ट अ मिनिट ऑल ऑफ यू. ओके, नेक्स्ट पॉइंट ह्याच्यामध्ये दिलेला आहे, दॅट इज जीन फ्लो. व्हॉट इज द मिनिंग ऑफ जीन फ्लो? इट इज अ ट्रान्सफर ऑफ जीन ड्युरिंग अ इंटरब्रीडिंग ऑफ पॉप्युलेशन that are genetically different. As explained earlier in this chapter, gene flow is due to immigration and immigration. It brings about a change in allele frequency. What is the meaning of gene flow? Gene flow म्हणजे एखादा पर्सन एखादा पॉप्युलेशन मधून दुसऱ्या पॉप्युलेशन मध्ये एंटर होते आणि दोन्ही पॉप्युलेशन मध्ये जर स्पीसीज वेगळं असणार, सो अल्टिमेटली इकडचं जे जीन आहे ते तिकडे एंटर होणार आहे. किंवा फॉरेन कंट्री मधून आपल्या कंट्रीमध्ये एखादं पर्सन आलं आणि त्याच्यामध्ये काही जे कॅरेक्टर्स आहेत ते आपल्या बॉडीमध्ये नाही मिळत, सो अल्टिमेटली ते जे जीन आहे ते आपल्याकडे जे पर्सन आहे त्यांच्यामध्ये एंटर होत आहे. बिकॉज इफ दॅट पर्सन इज मॅरिड विथ समवन एल्स, म्हणजे कुठली तरी पर्सन आहे आपल्याकडचं आणि त्याच्याबरोबर त्याचं मॅरिज झालं, सो अल्टिमेटली काय होणार आहे, ते जे जीन आहे ते आपल्याकडच्या पर्सन मध्ये ट्रान्समिट होणार आहे. सो दॅट इज कॉल्ड इट ॲज अ जीन फ्लो. आणि तेच ह्याच्यामध्ये वर्ड दिले बघा, इमिग्रेशन अँड इमायग्रेशन, दॅट इज ट्रान्सफर ऑफ अ पर्सन. ओके, सो जीन पण त्यांच्यामुळे ट्रान्सफर होणार. नाउ द नेक्स्ट पार्ट ह्याच्यामध्ये दिलेला आहे, दॅट इज जेनेटिक ड्रिफ्ट. As we know that, what is the meaning of genetic drift? Already मी तुम्हाला सांगितलेलं, आपण मागच्या वेळी पण बघितले, तेच पॉइंट आहे. आणि अल्टरेशन इन allele frequency. That will be allele frequency एक तर लो होते किंवा हाय होते, मोस्ट ऑफ ते लो होते. ओके, सो any alteration in allele frequency in a natural population by chance is called genetic drift. Genetic drift म्हणजे एखाद्या पूर्णच्या पॉप्युलेशन मध्ये जे अलीलचं फ्रिक्वेन्सी आहे ते लो होतंय किंवा हाय होतंय, म्हणजे त्याच्यामध्ये अल्टरनेशन म्हणजे चेंज होते. ओके, सो तेच पॉइंट ह्याच्यामध्ये दिले. नेक्स्ट पॉइंट बघा काय दिलंय, कॉन्सेप्ट ऑफ जेनेटिक ड्रिफ्ट वॉज गिवन बाय सीवाल राईट. ओके, ज्या सायंटिस्टने हाला नेमिंग दिलेला आहे, ज्याने स्टडी केलेला आहे. सो अल्टिमेटली जेनेटिक ड्रिफ्टला दुसरा एक नेम दिलेला आहे, दॅट इज सीवाल राईट इफेक्ट म्हणून पण ह्याला सांगितलं जातं. नेक्स्ट पॉइंट मध्ये काय दिलं बघा, फॉर एक्झाम्पल जेनेटिक ड्रिफ्टचं मिनिंग दिलेलं आहे, जे की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं. ओके, इलिमिनेशन ऑफ पर्टिक्युलर अलील फ्रॉम अ पॉप्युलेशन ड्यू टू इव्हेंट लाईक ऍक्सिडेंटल डेथ prior to mating of an organism. Genetic drift are random and directional. म्हणजे एखाद्या पॉप्युलेशन मध्ये एखादा पर्सन आहे, तो थोडासा कॅरेक्टरने वेगळा आहे, म्हणजे त्याचं हेअर समजा की ब्राऊन कलरचा आहे आणि त्या पर्सनचं मॅरिज होण्याच्या आधी, मॅरिज म्हणजे अल्टिमेटली त्याचं क्रॉसिंग नाही झालेलं आहे कुठल्या पर्सन बरोबर, आणि क्रॉसिंग नाही झालंय म्हणजे त्याचं जीन त्याच्या चाइल्ड मध्ये पण ट्रान्समिट नाही झालं, आणि अल्टिमेटली त्या पर्सनचं जर डेथ झालं तर ते जे अलील आहे ते पॉप्युलेशन मधून निघून जाणार आहे, म्हणजे अलील फ्रिक्वेन्सी लो होणार आहे, त्याच्यामध्ये चेंज होणार आहे. दॅट इज कॉल्ड इट ॲज अ जेनेटिक ड्रिफ्ट. मग तेच ह्याच्यामध्ये एक्झाम्पल दिले. दॅन नेक्स्ट पॉइंट काय दिलं बघा, द इफेक्ट ऑफ जेनेटिक ड्रिफ्ट इज मोर सिग्निफिकंट इन अ स्मॉल प्रपोर्शन दॅन इन लार्ज पॉप्युलेशन. ओके, जर आपण पॉप्युलेशन स्टडी केलं तर त्या पॉप्युलेशन मध्ये आपण असं बघणार की जर पॉप्युलेशन फार मोठं बिगर आहे तर तसं त्या टाईपचं पर्सन, ब्राऊन कलरचं हेअरवालं पर्सन त्या पॉप्युलेशन मध्ये एक दोन नसणार, कितीतरी असू शकतात. समजा 10 आहे आणि 10 मधून जरी एक जरी डेट झाला तरी 9% मध्ये ते जीन अल्टिमेटली आहे. सो अल्टिमेटली
स्मॉल पॉप्युलेशन मध्ये जर एकच पर्सन असेल तर जेनेटिक ड्रिफ्ट होण्याचे चान्सेस फार जास्त आहे ऍज कम्पेअर टू बिगर पॉप्युलेशन. बिगर पॉप्युलेशन मध्ये एखाद्या 10 पैकी एखाद्या पर्सनचं डेथ जरी झालं तरी 9% मध्ये ते अलील आहे म्हणून काही प्रॉब्लेम होणार नाही. सो दॅट इज नॉट द जेनेटिक. पण स्मॉल पॉप्युलेशन मध्ये जेनेटिक ड्रिफ्ट हे अल्टर करून टाकते, चेंज करून टाकते. Next point, due to genetic drift, some allele of a population are lost or reduced by chance and some other may be increased. Genetic drift में क्या होता है? So some allele of a population are lost. काही allele हे त्या population मधून loss होणार, म्हणजे decrease होणार and reduce by chance and some other may be increase. कधी कधी ते increase ही होऊ शकतं आणि कधी कधी काय आहे decrease ही होऊ शकतं. So this is all about that genetic drift and all about this slide. Now we are going to next slide. Next slide मध्ये त्यांनी एक थोडंसं फंडर इफेक्ट आणि बॉटल नेक इफेक्ट, जेनेटिक ड्रिफ्टचं एक थोडंसं बॉटल नेक इफेक्ट म्हणून थोडंसं एक त्यांनी एक्सपेरिमेंटली काही दिलेलं आहे प्रूफ वगैरे, ते आपण ह्याच्यामध्ये बघणार. ओके, नाउ यू कॅन सी इन दिस डायग्राम व्हॉट वी आर सीइंग. So see all of you listen here. So writing part, sometime a few individual becomes isolated from a large population and they produce a new population in a new geographical area. म्हणजे सेपरेशन, आयसोलेशन झालं आणि आयसोलेशन मध्ये काय होतं, एक फार मोठं बिगर पॉप्युलेशन होतं, त्यातलं काही पर्सन काय झाले आयसोलेट झाले. जसं तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकतात बघा, ह्याच्यामध्ये हे थोडंसं असं समजा की हा जो बॉटल आहे त्या बॉटल मध्ये एवढे पर्सन आहेत, त्या पर्सन मध्ये बघा जे ब्लू कलरचं होतं त्या पर्सनचं जेनेटिक कॉम्बिनेशन 20% होतं त्या पॉप्युलेशन मध्ये, पिंक कलर 20%, ग्रीन कलर 20%, येलो कलर 20% अँड दॅट रेड आणि येलोचं मिक्सिंग जे पण आहे दॅट वुड बी 20%. असं करून ह्याच्यामध्ये 100% पॉप्युलेशन आहे, सर्वांचं इक्वल वेट आहे. आता ते बघा बॉटल एक इफेक्ट मध्ये काय झालं बघा, एवढ्या पॉप्युलेशन मधून बिकॉज ऑफ अ जिओग्राफिकल आयसोलेशन अँड समथिंग सम पॉप्युलेशन आर डायव्हर्टेड. ते एवढ्या पॉप्युलेशन मधून एवढं जे पॉप्युलेशन होतं ते काय झालं, सेपरेट झालं. आणि सेपरेट झाल्यामुळे हे जे नवीन पॉप्युलेशन आहे त्यांच्यामध्ये बघा काय झालं, जे ब्लू कलरचं पॉप्युलेशन होतं ते 0% म्हणजे त्यांचं नंबर डिक्रीज होऊन निघून गेलेला आहे. दॅन पिंक कलरचं पॉप्युलेशनचं नंबर हाय झालेला आहे 35%. दॅन ग्रीन कलर 30%, 10%. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी बॉटल लीफ इफेक्ट मध्ये, वेन अ bigger population, from that bigger population a sum of a population is separated. त्याच्यामधून काही लोक किंवा काही पॉप्युलेशन हे थोडंसं सेपरेट होत आहे आणि त्याच्यामुळे नवीन पॉप्युलेशन जे फॉर्म होत आहे त्याच्यामध्ये जे पर्सेंटेज वगैरे आहे ते थोडंसं चेंज होऊ शकतं. मग तेच त्यांनी ह्याच्यामध्ये दाखवलं. ओके, मग तेच बघा ह्याच्यामध्ये सेकंड पॉइंट मध्ये, the allele frequency of a new population become a different. नवीन जे पॉप्युलेशन आहे त्यांचं जर आपण अलील फ्रिक्वेन्सी बघा ह्याच्यामध्ये बघितलं तर आधी ब्लूचं 20 होतं ते आता किती झालेलं आहे 0%. पिंकचं 20 होतं ते इन्क्रीज झालेलं आहे 35%. ग्रीनचं 20 पासून 30 झालेलं आहे. येल्लोचं 20 पासून लो होऊन किती झालेलं आहे 10% झाले. मग तेच ह्याच्यामध्ये दिले आहे, द अलील फ्रिक्वेन्सी ऑफ अ न्यू पॉप्युलेशन बिकम अ डिफरंट. त्यांचं पॉप्युलेशनचं जी अलील फ्रिक्वेन्सी आहे दॅट विल बी अ डिफरंट. द ओरिजिनल ड्रिफ्टेड पॉप्युलेशन. ओके, ओरिजिनल ड्रिफ्टेड म्हणजे कुठलं, हा वाला पार्ट जो नवीन पॉप्युलेशन सेपरेट झाले. ओरिजिनल ड्रिफ्टेड पॉप्युलेशन दॅट इज कोलोनायझिंग अँसेस्टर. कोलोनायझिंग ancestor and pioneer becomes a founders and effect is called it as a founder effect. आणि त्या इफेक्टला त्यांनी काय नाम दिलेलं आहे, फाउंडर इफेक्ट म्हणून नेम दिले. म्हणजे याच्यामध्ये बघा हे जे आहे ते मेन पॉप्युलेशन, त्या मेन पॉप्युलेशन मधून बिकॉज ऑफ अ जिओग्राफिकल आयसोलेशन एवढं जे पॉप्युलेशन आहे जे तुम्हाला बॉटलच्या बॅकवर्ड आणि लो डायरेक्शन मध्ये दिसतंय, खाली दिसतंय, एवढं पॉप्युलेशन सेपरेट झालं आणि त्याच्यामुळे नवीन पॉप्युलेशनचं कॉम्बिनेशन फॉर्म झालं. त्याच्यामध्ये काही स्पीसीजचा नंबर किंवा काही जे अलील आहे ते निघून गेलेलं आहे आणि काही अलीलचं नंबर हे चेंज झालेलं आहे, इन्क्रीज आणि डिक्रीज झाले, तेच ह्याच्यामध्ये सांगितलं. ओके, नेक्स्ट पॉइंट मध्ये काय दिलं बघा, a bottleneck effect is seen when much of a population is killed due to natural disaster and only a few remaining individuals are
left to begin a new population. म्हणजे असं समजा की हे तुम्हाला बॉटलमध्ये एवढं जे पॉप्युलेशन वरच्या डायरेक्शन मध्ये दिसतंय, त्याच्यामध्ये जर आपण अलीलचं फ्रिक्वेन्सी बघितलं तर हे 2020 होतं आणि त्याच्यापासून नॅचरल डिझास्टरमुळे फक्त हे एवढं पॉप्युलेशन राहिलंय आणि त्यातलं एवढं निघून गेलंय. सो अल्टिमेटली हे जे नवीन पॉप्युलेशन आहे त्यांच्यामुळे परत काय झालं, अलील फ्रिक्वेन्सी चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये ब्लू बघा 0 झालेला आहे. काहींचा नंबर इन्क्रीज झालेला लाईक अ पिंक अँड दॅन ग्रीन आणि येल्लोचं डिक्रीज झालेलं आहे. ओके, सो दॅट विल बी इफेक्ट ऑफ बॉटल नेक इफेक्ट.